नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. अन्यथा वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयाला टाळं ठोकून आंदोलन करणार, ग्रामस्थांचा इशारा. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय रेफर स्टेशन, संतप्त नागरिकांचं आंदोलन, आरोग्य सुविधांची मागणी. आणि टिकोळी शाळेचा सुवर्ण महोत्सव कार्यक्रम हा ऐतिहासिक क्षण, मोहन गवस यांचं प्रतिपादन. आता पाहूया सविस्तर बातम्या. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात हृदयरोग तज्ज्ञ व न्यूरोलॉजिस्टसह उर्वरित रिक्त असलेली पदं भरण्यात यावी यासाठी सामाजिक बांधिलकी आणि युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. तळवडे येथील युवक सूरज डिचोलकर याच्या मृत्यूनंतर हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. जोपर्यंत सुविधा मिळत नाही तोवर माघार घेणार नाही असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. मोठा प्रतिसाद या आंदोलनाला लाभला आहे. तर आम्हाला ठोस न्याय मिळत नाही, आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणारच नाही. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून आज हे आंदोलन छेडलं गेलं आहे. कारण ह्या दोनच संस्था अशा आहेत की ह्या म्हणजे कायम वर्षाचे 12 महिने म्हटलं तरी ह्या हॉस्पिटलशी टच असतात, लोकांच्या गरजांची पूर्तता करतात. रक्तदान नाही म्हटलं देव्या सूर्याजीने असे हजारो प्राण वाचवलेले आहे रक्तदानाच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे आम्ही सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठाच्या माध्यमातून रूपा मुदळे म्हणा, लक्ष्मण कदम म्हणा, बागवे सर म्हणा यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतोय. आमची टीम अशी म्हणजे 24 तास सेवा देते. कोणीही रस्त्यात पडू देत आम्हाला कॉल येतो, तिथपर्यंत पोहोचतो, त्या रुग्णाला आम्ही दवाखान्यात आणतो आणि त्याच्यावर जे उपचार व्हायला पाहिजे ते आम्ही करून घेतो. आम्ही एवढंच नाही की बाबा त्याला आणलं टाकलं असं आम्ही करत नाही की जोपर्यंत त्याला त्याच्या घरी उपचारानंतर घरी सुखरूप सोडून जात नाही तोपर्यंत आम्ही त्याची काळजी घेत असतो. आणि ह्या पद्धतीमध्ये आम्ही नाही म्हटलं तरी रात्री 9 ते 12 पर्यंत आम्ही ह्या रुग्णालयामध्ये सेवा देत असतो. रुग्णांना ही आवड म्हणून देतो आणि आम्हाला एक छंद लागला आहे की लोकांची सेवा करणे हा आमचा छंद आहे असं आम्ही जो म्हणतो. परंतु हे गोष्टी आपण करत असताना, आम्ही ही सेवा देत असताना असं आम्हाला लक्षात येतं की हॉस्पिटल क्षेत्रामध्ये तज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळे कित्येक जणांना प्राण गमावे लागलेले आहेत आणि हे प्राण आमच्या डोळ्यासमोर जाताना आम्ही पाहिलेले आहेत. असं नाही की बाबा कोणी मृत्यू होऊन आला आणि आम्ही त्याला बघितलं, असं होत नाही. तर आमच्या डोळ्यासमोर प्राण गेलेले आहेत. लोकांचे आक्रोश जे आहेत, त्यांचे नातेवाईक जे आहेत त्यांचे जे आक्रोश आहेत हे नेते मंडळी बघायला येत नाही, ते आम्हाला बघावं लागतं. आणि अक्षरशः ते जरी आमचे कोणी नसले तरी आमच्या त्यावेळी डोळ्यातनं पाणी येतं. आम्ही जेव्हा सेवा देत असताना हे अनुभव आम्हाला येत असतात. आणि ह्या गोष्टी मी जेव्हा देवा सूर्याजीच्या समोर मांडले तर देवा सूर्याजी म्हणाला की हे पण रवी तू जे करतो त्याच्या अगोदरपासून मी करतोय, परंतु आता कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी आपण एक ताकदीने हे आपण असं आंदोलन उभं करूया. आम्हाला कोणी काय म्हणून देत काही फरक पडत नाही, पण आज जनतेला सेवा मिळाली पाहिजे. त्यांचे जे आरोग्यासंदर्भात ज्या काही तक्रारी आहेत त्याचं निरसन झालं पाहिजे. हे आपल्या आंदोलनाचं उद्दिष्ट असणार आहे आणि हे आंदोलन आम्ही यशस्वी केल्याशिवाय माघार घेणार नाही, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज अनेक गंभीर समस्या आहेत, ज्यामध्ये बरीच रिक्त पदं आहेत, जी रिक्त पदं तातडीने भरून मंजूर केली पाहिजेत. ही मागणी गेली अनेक वर्ष आमच्या युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून आम्ही जवळपास 2021 पासून आपले शल्यचिकित्सक असतील, आरोग्यमंत्री असतील यांच्याकडे आम्ही केलेली आहे. पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारे गांभीर्याने असा विचार केला गेला नाही आहे. आणि सगळ्यात सेन्सिटिव्ह बाजू असते ती म्हणजे आपला आरोग्य विभाग. आणि आरोग्याच्या बाबतीत माणूस हा पूर्णपणे आपल्या आरोग्यासाठी म्हणजे मनुष्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं आरोग्य. आणि आरोग्याच्या बाबतीत जर असं गांभीर्याने जर विचार केला गेला नाही तर ह्या प्रशासन आणि आपलं जे सरकार आहे हे पूर्णपणे झोपी गेलेलं आहे. कारण झोपी गेलेल्या सरकारला जागा करण्याचं काम हे आपल्यासारखे आमच्या सामाजिक क्षेत्रामध्ये वावरणारे जे व्यक्ती असतात यांना प्रसंग ओढावतो, जो लोकांवर प्रसंग ओढावतो तो आपल्या समोर दिसतो, तो कुठेतरी आपण मांडला पाहिजे. यासाठी आपण कुठेतरी प्लॅटफॉर्म पाहिजे. त्याच्यासाठी आज इतक्या वर्षात जेव्हा वावरत असताना आपल्यासमोर घडलेले जे प्रसंग होते त्यात बरेच जण जीव जात आहेत आणि आपण ते बघतो, हे याच्यासारखं कोणतं दुर्भाग्य नाही आहे. त्यामुळे कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आणि आपल्यासारखा हा जो ग्रामीण विभाग आहे, सावंतवाडी शहर आणि सावंतवाडी शहरामध्ये असलेलं हे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय, यामध्ये अनेक गावं आहेत. अनेक गावं ही सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयावर डिपेंड आहेत. त्यामुळे ग्रामीण विभागातून येणारा जो रुग्ण असतो हा सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये येतो आणि त्या ठिकाणी जर येऊन त्यांना गैरसोय मिळाली आणि त्या ठिकाणी जर असे जीव जात राहिले तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी म्हणून हे आज तीव्र असं स्वरूपाचं आज आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आज असंख्य ज्यांच्यावर जे प्रसंग ओढावलेले आहेत त्यातील सर्वजण कुटुंबातील व्यक्तीसुद्धा आहेत, अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकीय पक्षातील कार्यकर्ते आहेत. यांचा पाठिंबा असाच मिळाला तर याही पुढे आज जर या ठिकाणी जर ठोस असं आणि लेखी असं आश्वासन जर मिळालं नाही आणि कोणत्याही प्रकारे आरोग्यमंत्री म्हणा किंवा आपल्या जे जिल्ह्याचं डिपार्टमेंट आहे आरोग्याचं त्याच्याकडून जर कोणत्याही प्रकारचं आश्वासन मिळालं नाही तर आम्ही ह्या
माघार घेणार नाही होत आणि ह्या आज झालेल्या ह्या आंदोलनापेक्षा असं तीव्र असं स्वरूपाचं आंदोलन करू. त्याचप्रमाणे इकडे जे आपल्या रुग्णालयाचं जे हृदय म्हटलं जातं ते फिजिशियन, जर फिजिशियनच नाही तर आपलं रुग्णालय चालणार कसं, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तर डॉक्टर चितारी हे लॉकडाऊन झाल्यानंतर जवळपास इथून कार्यमुक्त झाले आणि कार्यमुक्त झाल्यानंतर या ठिकाणी फिजिशियन आलं नाही. त्यामुळे मध्यंतरीच्या काळात 2 ते 3 महिन्यात डॉक्टर अंबापूरकर सर म्हणून या ठिकाणी फिजिशियन आणि न्यूरोलॉजिस्ट म्हणून होते, पण ते या ठिकाणी 3 महिन्यानंतर कार्यमुक्त झाले. त्यामुळे आज या पॅनलवर येण्यासाठी कोणताही डॉक्टर तयार नाही आहे. तर कुठेतरी याच्यावर क्रायटेरिया काढला पाहिजे की जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये जे फिजिशियन असतील तर त्यांनी निदान एक समाजसेवाप्रती म्हणून कुठेतरी येऊन सर्व्हिस द्यावी, जेणेकरून इकडच्या रुग्णांना त्याचा फायदा होईल. आणि जे आज रेफर स्टेशन म्हणून ओळखलं जाते सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय, ज्याची टक्केवारी काढावी. JMCच्या आपल्या गोवा बांबुळीला आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातून किती रुग्ण हे गोवा बांबुळीला गेले आहेत याची टक्केवारी काढावी. याच्यावरूनच आपल्याला समजेल की आपलं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय हे फक्त रेफर स्टेशनच म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे सध्याच्या परिस्थितीत. त्यामुळे हे कुठेतरी थांबावं यासाठी आरोग्यमंत्री म्हणा, जिल्हा प्रशासन म्हणा आणि इकडचे स्थानिक आमदार, मंत्री, पालकमंत्री सर्वांनी यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. शेवटी माणूस आहे, माणूस हा म्हटल्यानंतर शेवट हॉस्पिटल हा त्याचा महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि तातडीने हे प्रश्न सगळे सोडवले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची जी रिक्त पदं आहेत ही मंजूर करावीत आणि मंजूर करून ती भरावीत असं आमचं त्यांना आव्हान आहे. आणि आमच्या प्रामुख्याने ज्या मागण्या असतील हे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे डॉक्टरांची पदं भरावी, हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा यामध्ये मागणी असेल. आणि ही मागणी लेखी आश्वासन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आमचं आंदोलन थांबवणार नाही. हे असंच आंदोलन आमचं अजून ह्याही पुढे अजून तीव्र होत जाईल. वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांच्या होणाऱ्या गैरसोयीबाबत तसंच विविध सुविधांच्या अभावाबाबत येथील सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर SJ सावंत यांची भेट घेऊन जाब विचारला. त्यावेळी ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत येत्या 15 दिवसात म्हणजे 10 एप्रिलपर्यंत रुग्णालयात सर्व सुविधा उपलब्ध न झाल्यास 11 एप्रिल रोजी रुग्णालयाला टाळे ठोकून तीव्र आंदोलन करणार असल्याचा यावेळी इशारा दिलाय. पाहूयात. आलाच नाही पुढे तर आम्हाला सांगणार नाही. PM पण सांगितलं पावती नाही, नंबर नाही, ऑर्डर पेपरवर नसते पैसे. प्रायव्हेट वाढवत बसत 102 पाठवतो. किती वेळ गेला? 102 तुम्ही कुठे पाठवता सांगा. 102 त्या दिवशी 24 ऍक्सिडेंट झालं तेव्हा 108 अवेलेबल नव्हती. तेव्हा आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलला दिला ऍम्ब्युलन्सने पिंटू बाबडेच्या. आम्ही बांबोईला नेलो, पेशंट तो मेला, त्याला 108 अवेलेबल भेटली नाही, त्याच्यामुळे तो प्लॅन गमावले त्यांनी. त्याचा उत्तर तुम्ही देऊ शकता का? 11चा नको आहे ना अवेलेबल, 102 आहे ना, त्याच्याकडे द्यायलाच पाहिजे. डिलिव्हरीसाठी देणार, जेव्हा गरज होणार नाही तेव्हाच देणार. बाकीच्या पेशंट भाग लावलेला आहे. खाणार म्हणजे सांगा मला, काय खाणार? काहीतरी पद्धत आहे ना त्याला. काय 6 महिने त्यांचा पगार नाही. आम्ही आता इथं काम करतो, सगळे सरांनी फोन लावला, सगळ्या सिस्टरांनी लावला, आम्ही लावला. कॉन्ट्रॅक्टर आमच्या इथं येऊनच बघत नाही, तिथं बसून आमच्याकडे ऑर्डर मागतो. कोल्हापूरचा आहे, त्याला बोलवायचं कोल्हापुरात बसतो. ऑर्डर पेपरवर पगार आहे, त्यातो आम्हाला 8,200. कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरती कामगार पगारही नाही. सर्जन पाहिजे, सर्जन नाही. हा आता पेशंट असे वेगवेगळे पेशंट हा रोज सकाळी उठतो, आठवड्यातून 2 वेळा ओरसला तो का जातोय तिथं का डायलिसिस होत नाही. मला सांगा, हे उपजिल्हा रुग्णालय आहे बरोबर ना? उपजिल्हा रुग्णालयाला ज्या काही गोष्टी पाहिजे त्या सगळ्या आहेत का इथे? अधीक्षक कायमस्वरूपी पाहिजे ना इथे उपजिल्हा रुग्णालयाला? तुम्ही 4 दिवस येणार, ते 4 दिवस काय म्हणून कोणी ठरवलंय हे? ते वरचे खातात, ते खातात. वरचे पैसे मागतात ना ते पेमेंट कॉन्ट्रॅक्ट मध्ये राहते. कॉन्ट्रॅक्ट अचानक नाही होत, सगळ्यांना मॅनेज केलं. डेप्युटी डायरेक्टरच्या ऑफिसमधून मॅनेज केलं. तुमच्या हॉस्पिटलला तुम्ही सुद्धा विचारू शकते का? तुमची जी काही दुर्दशा आहे ना ती लोकांना दाखवायची नव्हती म्हणून तुम्ही मॅनेज दाखवायची नव्हती. एक सुद्धा ऍम्ब्युलन्स आहे
आडीतल्या माणसाने तो पेशंट वेंगुर्लेकर खाली आहे, त्याची मुलगी आहे, त्याला अँब्युलन्स इथं पाठवली नाही. एक सुद्धा अँब्युलन्स कशाला म्हणजे फोडून टाकतो. मी त्याला फोन टाकतो, मी तुमच्या पुढे जाहीर करतो, तुम्ही पोलिसांना खाली हार्ट अटॅकचे 2 पेशंट झाले, कॅन्सर म्हणून त्याला ट्रीटमेंट भेटली ना, तुमच्यामुळे तो माणूस मेला, हे लक्षात ठेवा. जो तो अधिकार काय करतो, आपला अधिकार दाखवला जातो. हे बंद झालं पाहिजे. प्रत्येकाला समजून घेत जो काम करत, आमची सुद्धा तक्रार आहे त्या कामगाराविरोधात. जे कामगार इथं कामाला येतात, खाजगी रिक्षातून जरी पेशंट आला, खाजगी कोणत्याही गाडीत नव्हते, त्याने स्ट्रेचर घेऊन तातडीने तिथं गेलं पाहिजे. त्या पेशंटची तातडी बाहेरून जेव्हा पेशंट येतो, तो सिरियस असतो म्हणून येतो, तर त्याची खात्री जमा केली पाहिजे, त्याला ऍडमिट केलं पाहिजे. ह्या गोष्टी तातडीने झाल्या पाहिजे. ह्याला आम्ही आता अजिबात क्षमा करणार नाही. डॉक्टर गेला 2 पेशंट होते माशेजवळचे, एकाला 100 जाऊ, एकाला 100-200 जाऊ. तरी असं काय नाही की जायला तर त्यांनी काहीच केलं नाही. दुसरे पूर्ण झालं तरी ते कुसवरी काढलेच रे, इंजेक्शन सलाईन लावलं. आणि मी कसं असतं मला सांगतो, आता इतक्या बरोबर मासे चौघांना एखाद्या वेळी त्यात विषारी जाऊन ना असं ब्लड प्रेशर दोन टॅक असं काही झालं तर ते आयसीयू पाहिजे. म्हणून आपण त्यांना कसं असं नाही की त्यांना आपण 108ची गाडी घेऊन त्यांना पाठवून दिलं आणि गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटल्स पाठवले जातात. हे कशाला पाहिजे ऐका हॉस्पिटल कशाला बांधले आहे? आयसीयू नाही म्हणून सांगितलं. आयसीयू नाही का नाही कशाला बांधलं हॉस्पिटल? उपलब्ध कोण होणार नाही? कशी कधी होणार नाही? झालं किती वर्ष सगळ्यांना सांगून झालेलं आहे. तुम्ही सांगून जबाबदार अधिकारी आहात तुम्ही. तुमच्याकडे शोभत नाहीये. सिरियसला इथं बोलवा, त्यांना इथं आमची श्रद्धा, आम्ही हालत नाही तुम्हाला. या आम्हाला जर सुविधा बेंगुरा असेल तर मिळत असतील तर आम्ही इथून हलणार नाही. कशाला देवका देऊ लागला? डोक्याला एक सुविधा आहे का तुमच्याकडे? शिकाऊ डॉक्टर इथं पाठवत, त्याला पगार नाही, त्या कामगारांचे पगार नाही, त्यांना तुम्ही घासून घेताय. मला सांगतो तुम्हाला साहेब, हे म्हणजे मी काय म्हणत नाही, चांगली गोष्ट आहे केसरकर साहेबांनी ठेवली आहे. आता एवढे वर्ष आमच्या त्या माणसावरती आमचा विश्वास नाही. खरंच सांगतो मी. मला सांगा, जर तुम्ही अधिकारी तुम्ही त्याला जबाबदार की ते आमदार जबाबदार, आमदारांना आम्ही सांगितलं आमचा मला होतं ते लाभत नाही, कारण त्यांना माहिती आहे हे प्रश्न विचारले जाणार. म्हणून माझं असं म्हणणं आहे की तुम्ही मला ठोस आश्वासन द्या. ही 15 दिवसात कारवाई होते, 15 दिवसानंतर आम्ही इथं येणार आणि जे काही होईल त्याला तुमचं आरोग्य यंत्रणेचे जबाबदारी अधिकार असतील. मी या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आलो होतो, अधीक्षकांना भेटलो. इथे उपजिल्हा रुग्णालय केल्यानंतर ज्या सोयीसुविधा दिल्या पाहिजेत, जे डॉक्टर पाहिजेत ते इथे उपलब्ध नाही आहे. सगळ्या वरिष्ठ पदं जी आहेत ती सगळी रिक्त आहे. तर आम्ही अधीक्षकांना विचारलं की तुम्ही इथे किती दिवस येता, तर ते कायमस्वरूपी इथे असायला पाहिजे, ते आठवड्यातून 4 दिवस असतात असं म्हणाले, बाकीचे दिवस ते नसतात. आणि बऱ्याच सुविधा ज्या आहेत त्या सुविधा इथे उपलब्ध नाही आहेत. त्या डॉक्टरांना सुद्धा काही साधनसामुग्री नसल्यामुळे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने सुविधा देऊ शकत नाही. ते गायनेकोलॉजिस्ट म्हणून डॉक्टर पवार मॅडम आहेत, पण प्रसूती करताना भूलतज्ञाची जर गरज लागली तर इथे भूलतज्ञ उपलब्ध नाही. त्यामुळे इथले डॉक्टर सांगतात की ऑपरेशन थिएटर आमच्याकडे आहे, परंतु भूलतज्ञ नसल्यामुळे ते ऑपरेशन थिएटर असून नसल्यासारखं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता या रुग्णालयामध्ये दंत विभाग आहे. आम्ही दंत विभागाची पाहणी केली. त्या दंत विभागामध्ये शोभेसाठी खुर्ची ठेवलेली आहे. इन्स्ट्रुमेंट, एकही इन्स्ट्रुमेंट नाही, दात सुद्धा काढला जात नाही. तर तो दंत विभाग कसला, ह्या गोष्टीची आम्ही विचारणा केली. त्याचप्रमाणे इथले जे तृतीय आणि चतुर्थ श्रेणीतले कर्मचारी आहेत, त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टवर आहेत, त्यांचे पगार 3-3, 4-4 महिने होत नाही आणि त्यांचे पगार होत नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची पाळी येते. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याकडून कशा पद्धतीचं काम होईल? त्यामुळे हे जे रुग्णालय आहे ते प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुद्धा लायकीचं राहिलेलं नाही आहे, उपजिल्हा रुग्णालय. आज आम्ही त्यांना सांगितलं की ह्या सुविधा जर तुम्ही व्यवस्थित इथे दिल्या नाहीत, ज्या काय सुविधा शासनाच्या मार्फत तुम्हाला मिळालेल्या आहेत त्या सुद्धा योग्य पद्धतीने जर दिल्या जात नसतील तर ते उपजिल्हा रुग्णालय बंद करा किंवा आम्ही येऊन त्याला टाळं ठोकतो, अशा पद्धतीचा आम्ही आज त्यांना निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. त्यांना आता संशय दिलेला आहे की जर ह्या सुविधा जर तुम्ही, त्यांनी म्हणाले आमची 27 तारीखला सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक आहे, 27 तारीखपर्यंत म्हटलं ठीक आहे. 27 नंतर आम्ही त्यांना अशी दिलेली आहे की आम्ही 10 तारीखपर्यंत ह्या सर्व सुविधा तुम्ही इथं उपलब्ध उपजिल्हा रुग्णालयामध्ये ज्या ज्या सुविधा पाहिजे तो उपलब्ध करून देतो.
असं ज्या हक्काच्या आहेत त्या तुम्ही देणार. आम्ही त्याची 10 तारीखपर्यंत आम्ही वाढवा. 10 तारीख संपली, 11 तारीखला आमचा हा पवित्र आक्रमक असेल. त्याच्यामध्ये जर एवढंही जर करून शासनाला जर एवढं जर करून जर समजत नसेल की आपण उपजिल्हा रुग्णालय वेगळ्या चालू केलंय आणि जर ह्या सुविधा उपलब्ध करून देऊ शकत नाही आणि एवढा निर्वाणीचा इशाराही देऊ नाही तर देऊ शकत नाही, तर आम्ही यानंतर गप्प बसणार नाही. त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, कोणताही निर्णय घेऊ, काही इथं घडू शकतं. हे तुमचे बोर्डही नसतील, तुमच्या खुर्च्याही नसतील आणि इथला हा बोर्ड नसेल. फक्त हे हॉस्पिटल तुमचं फक्त ह्या खोकल्याचा आणि तापासाठी एवढंच तुमच्याकडे हे रुग्णालय आहे असे बोर्डही लावू, इथं ठिय्या मांडू किंवा इथं काही उद्या घडू शकतं आणि आम्ही ह्यापुढे शांत बसणार नाही. झालेलं आहे आता बरीच वर्ष ही सगळी चर्चा झाली. मी वेळोवेळी आमदारांकडे मागणी केली होती की आमचा भाग या लोकांचे जनतेचे प्रश्न समजून घ्या, परंतु हे झाले नाही. हे कुठंतरी आता थांबलं पाहिजे आणि वेंगुर्लावासी आता ह्यापुढे शांत बसणार नाही. याच्या पुढे ज्या आम्हाला हक्काच्या आहेत, म्हणजे गोरगरीबची जनता आहे, ज्या गरीब जनता यासाठी उपचारासाठी येते, त्या जर सुविधा या ठिकाणी उपलब्ध झाल्या नाही तर ह्यापुढे आम्ही वेंगुर्लावासी शांत बसणार नाही असा आम्ही त्यांना इशारा दिला. पिकोळे शाळेच्या 50व्या सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम हा एक ऐतिहासिक क्षण आहे. हितवर्धक मंडळ आणि स्थानिक तरुणांनी हा आयोजित केलेला दिमागदार सोहळा उत्कर्षाची नांदी म्हणावी लागेल, असं प्रतिपादन पिकोळे गावचे सुपुत्र व माजी प्रशासकीय अधिकारी मोहन गवस यांनी व्यक्त केलं आहे. पिकोळे प्रशालेच्या मुंबई हितवर्धक मंडळाने आयोजित केलेल्या सुवर्ण महोत्सव सोहळ्याच्या समारोप कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. पाहूयात. पिकोळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबई व श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकोळेच्या 50व्या सुवर्ण महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं.
यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहन गवस, दैनिक कोकणसाचे संपादक संदीप देसाई, विजयानंद नाईक, प्रकाश गवस, अनिल गवस, चंदू मळीक, मुख्याध्यापक अशोक बांबुलकर, पोलीस पाटील दिगंबर गवस, प्रणिता रेडकर, पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळाचे खजिनदार रमाकांत गवस, बबन गवस, सचिव प्रमोद गवस, ॲडव्होकेट अनिल गवस आदी मान्यवर उपस्थित होते. की मतभेद असतात आणि ते असायलाच पाहिजे. त्याचवेळी आपली प्रगती होते. आपल्या प्रगतीत आपलीच माणसं आपले पाय खेचत असतात. त्याचवेळी आपल्या कामाची पोचपावती आपल्याला मिळत असते. सर्व देणगीदारांचे आभार मानत विद्यार्थी जर शिकला तरच आपला गाव, आपला देश पुढे जाऊ शकतो, असं मतही गवस यांनी यावेळी व्यक्त केलं. आपण असं समजू नका की माझा मुलगा शाळेत गेला, तो 12वी पास झाला, 10वी पास झाला, ग्रॅज्युएट झाला, इंजिनियर झाला म्हणून त्याला नोकरी मिळाली. पण तसं नाही आहे. सर्वोत्तम तुम्हाला व्हायला पाहिजे. ज्या क्षेत्रामध्ये मुलगा जाईल, मग तो इंजिनियर असो, डॉक्टर असो, वकील असो, कुठल्याही व्यवसायामध्ये असो, तुम्ही सर्वोत्तम जर सेवा दिली, सर्वोत्तम तुमची गुणवत्ता असली तरच तुम्ही भावी पिढी, भावी जगामध्ये, येणाऱ्या जगामध्ये किंवा याच्यामध्ये तुम्ही टिकू शकता. सुधारित शैक्षणिक धोरण, आणि हे शैक्षणिक धोरण म्हणजे बालवाडीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत, पुढीलपर्यंत शिक्षणापर्यंत हे सर्व कायद्याच्या कक्षेत येणार आहे. म्हणजे बालवाडीचे शिक्षणही तुम्हाला हायस्कूलमध्ये घ्यावं लागणार आहे आणि त्याला नियम तयार केलेले आहेत. व्यवसायभिमुख शिक्षण केलेलं आहे. आणि ह्यात जर आपण जागरूक नसू तर त्याचा काही उपयोग होणार नाही. मला वाटतं परवा एक माननीय नारायण राणे साहेबांनी आपल्या मुलाच्या वाढदिवसाच्या वेळी सांगितलं होतं की त्यांची मुलं शिकून आली परदेशातून. शिकून आल्यानंतर त्यांना सांगितलं पहिल्यांदा, मुलांनो राजकारण करा पण त्याच्यापूर्वी व्यवसाय करा. जर तुम्ही व्यवसाय केलात तर तुम्हाला दुसऱ्याच्या खिशात हात घालण्याची गरज भासणार नाही आहे. हा एक चांगला संदेश आहे आपल्यासाठी. प्रत्येक मुलाने किंवा प्रत्येक पालकाने आपला मुलगा आर्थिकदृष्ट्या सक्षम कसा होईल हे पाहिलं पाहिजे. सर्वोत्तम ज्या क्षेत्रामध्ये असाल त्या क्षेत्रामध्ये सातत्य ठेवून सर्वोत्तम गुण त्यांनी मिळवले पाहिजेत असं मला वाटतं. माझा मुलगा काय करतो, त्याची प्रगती काय आहे, कशात कमी आहे याचा साकल्याने विचार करा, माहिती करून घ्या, त्याच्या अभ्यासाकडे लक्ष द्या अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. कारण भविष्यामध्ये फक्त ग्रॅज्युएट होऊन किंवा 12वी पास होऊन काहीही उपयोग राहणार नाही आहे. शाळेचा लौकिक कसा होतो, इमारती बांधून नाही किंवा असे कार्यक्रम करून नाही. शाळेचा लौकिक होतो विद्यार्थी तुमचे किती गुणवान आहेत, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर, देश पातळीवर किती चमकलेले आहेत, यावरून तुमचा शाळेचा लौकिक, शाळेची गुणवत्ता ठरवली जाते. आणि या शिक्षकाचं फार मोलाची कामगिरी त्यांना बजावावी लागते. आपल्या गावामध्ये सुदैवाने चांगली मुलं आहेत. अनेक जिल्ह्यात फर्स्ट आलेली मुलं आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत. त्यांचा जर असा एक संघ तयार केला, तुम्ही ग्रुप तयार केला आणि त्यांच्या सेवेचा उपयोग करून घेतला. आत्ताच या ठिकाणी आमचे भरत गवस आहेत. तुम्हाला माहीत नसेल कदाचित, तो MPSCचे क्लासेस घेतो, IASचे क्लासेस घेतो. IAS परीक्षेला तो बसला होता. थोडक्यात तो वोकला चान्स येता. एका कंपनीमध्ये मोठा मॅनेजर आहे. आपल्याला माहीत नसतं पण आपण त्यांच्याशी रिलॅक्टेड होत नाही. तर पालकांनी आपल्या मुलांना चांगल्या संगतीमध्ये ठेवलं पाहिजे. तर पुन्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये सजग राहा, काळजीपूर्वक राहा आणि मुलांचं भवितव्य चांगलं कसं घडेल यासाठी प्रयत्नशील राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील अनेक वकिलांना एकत्र आणण्याचं काम सिंधुदुर्ग ॲडव्होकेट प्रीमियर लीग स्पर्धेनं केलं आहे. वकिलांनी आमचं अतूट नातं नेहमीच राहिलं आहे. वकील क्षेत्राबद्दल नेहमीच मला आकर्षण राहिलं आहे. वकिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहीन असं प्रतिपादन पालकमंत्री नितेश राणे यांनी मालवण येथे बोलताना केलं. सिंधुदुर्ग ॲडव्होकेट प्रीमियर लीग या वकील सहभागातील लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा मालवण टोपीवाला बोर्डिंग मैदान येथे संपन्न झाल्या. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते संपन्न झाला. स्पर्धेत ॲडव्होकेट श्रीकांत पन्हाळे सातारा संघ विजेता तर RJ वॉरियर कोल्हापूर संघ उपविजेता ठरला. यासह सिंधुदुर्ग व सांगली संघ तृतीय व चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला. या स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरी म्हणून बेस्ट बॅटर आशिष शिंदे, बेस्ट बॉलर प्रफुल्ल पवार, मॅन ऑफ द सिरीज निलेश राजे भोसले यांना सन्मानित करण्यात आलं. सर्वात प्रथम मी आमच्या संग्राम देसाईजींना आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं मी आपल्या मनापासून मला तुम्हाला अभिनंदन करायचं आहे की अतिशय चांगली संकल्पना आपण राबवली आणि क्रिकेटच्या निमित्ताने महाराष्ट्र असो, गोवा असो, या सगळ्या जणांना एकत्र आणून एक स्पर्धा आपण घडवली. एक चांगला संदेश देण्याबद्दल मी आपलं मनापासून आपलं अभिनंदन करेन.
अतिशय सूक्त उपक्रम आहे आणि संकल्पना पण अतिशय चांगली आहे. क्रिकेटच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्र आलेलो आहे आणि त्या निमित्ताने एकत्रही आलो आहे. आपल्या एक दुसऱ्याशी संवादही चांगला झाला असेल. त्याचबरोबर लोकप्रतिनिधी म्हणून आम्हीही आपल्या तावडीत सापडलेलो आहे आणि म्हणून सगळेचे सगळे एकत्र आपण या निमित्ताने आलो आहे. इथे आल्यावर माझ्यासारख्या व्यक्तीला किती सुरक्षित वाटत असेल याची भावना मी व्यक्त करू शकत नाही. कारण का जसं आमच्या संग्रामजींनी सांगितलं की वकील आणि आम्ही एक आगळं वेगळं नातं आहे, अटूट नातं आहे. अटूट नातं आहे. मला आठवतं हल्ली गेल्या 2 मंत्रिमंडळाच्या मध्ये एक चर्चा होत होती की आमच्यावर जे काय राजकीय केसेस आहेत ते ह्या सरकारने काढून टाकावेत. मग त्या कुठल्या वर्षापर्यंत काढून टाकावेत, तर मग काही 2003 पर्यंत काढून 2023 पर्यंत काढून टाका. मग काही बोले 2024 पर्यंत काढून टाका. मग फडणवीस साहेब बोलले ठीक आहे 2024 पर्यंत जेवढ्या आपल्या राजकीय केसेस आहेत आपण काढून टाकू. मग मी हात वरती केला, मला फडणवीस साहेब एक आपण काम करू, 2024 पेक्षा 2027 पर्यंतचे केसेस सगळे काढून टाकण्याचा निर्णय घ्या, जेणेकरून 2 वर्ष अजून उभा होईल आणि नंतर होण्याचा त्रास अगोदरच निघून जाईल. पण तुम्ही मला वैयक्तिक अगर मला विचारलं तर मला वकील या क्षेत्राबद्दल एक वेगळं आकर्षण आहे. मुळामध्ये आज अगर राजकारणामध्ये आलो नसतो आणि वडिलांनी अगर परवानगी दिली असती तर तुमच्यासारखाच वकील होऊन तिथे भांडलो असतो. सभागृह भांडण्याची गरज भासली नाही. फार इच्छा होती LLB करावी, पण वडिलांकडे परवानगी मागायला गेलो. वडिलांनी जे काही विचार सांगितले त्याच्यानंतर परत प्रश्न विचारायचा धाडस झाला नाही आणि म्हणून आज आमदार आणि मंत्री म्हणून तुमच्या समोर इथे उभा आहे. पण आपल्या सगळ्यांबद्दल एक वेगळं आकर्षण आहे. आपण ज्या पद्धतीने आपल्या पद्धतीने लोकांना न्याय देता, समाजामध्ये एक वेगळा आदर्श घडवता, सत्याची बाजू लावून धरणं याला पण एक वेगळा धाडस लागतो आणि ते आपल्या सगळ्यांमध्ये असल्यामुळे समाजामध्ये आपल्या सगळ्यांबद्दल एक वेगळं आकर्षण आहे आणि वेगळा मान आहे. आणि आपल्या सगळ्या जणांना एकत्र आणण्याचं काम आमच्या संग्रामजींनी, आमच्या परिमल नाईक असतील सगळ्या दोघांनी आज या निमित्ताने एकत्र आणलेलं आहे. इथे येत असताना आल्यानंतर आमच्या संग्रामजींनी असंख्य, आता राजकारणी तावडीत भेटला, तो पण पालकमंत्री तावडीत भेटला तर त्याला सोडता कामा नाही. काही जबाबदाऱ्या लगेच खांद्यावर टाकल्या कारण का त्यांचा अधिकारच आहे. आमच्या राणे कुटुंबाबरोबर असले आमचे संग्राम देसाईजी असतील, आमचे राजू परुडेकर असतील, हे आमचे सगळे वडिलांच्या बरोबर असलेले आमचे सगळे सहकारी, त्यांनी आमच्या सुखदुःखामध्ये आमच्या बरोबर उभे राहिलेले आहेत. आणि म्हणून संग्रामजी असतील आणि अन्य सहकाऱ्यांनी काही सांगितलं, आम्ही ते राजकारणाच्या पलीकडे ते सगळं नातं असल्यामुळे आम्ही त्याच चौकटीमध्ये त्या सगळ्या गोष्टी पाहतो. आणि म्हणून तरी मंत्रालयाचं तुम्हाला उदाहरण सांगितलं असेल, पण ते काय मी कोणावर उपकार केला असं वाटत नाही. पण माझे लोक मंत्रालयामध्ये आलेले आहेत, ते काहीतरी मागू इच्छितात म्हणून मी इकडे तिकडे न पाहता लगेच त्यांच्या सेवेसाठी उपलब्ध राहणं हे माझं कर्तव्य स्वीकारून मी तिकडे आवर्जून उपस्थित राहिलेला. आता अजून काही जबाबदाऱ्या तरी टाकलेल्या आहेत, त्यांना अपेक्षा ठेवणं हे काही चुकीचं नाही. कारण का अशाच सगळ्या शुभचिंतकांच्या आशीर्वादामुळे आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री झालो आहे आणि तुमच्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे या जिल्ह्याचा विकास तुमच्या साथीने मला करायचा आहे. आणि म्हणून जे काय कुडाळच्या कोटा संदर्भात असेल, आमच्या परिमल नाईकजीने सावंतवाडी आणि मालवणचा पण विषय माझ्यासमोर मांडलेला आहे. गेल्याच आठवड्यात त्यांनी निवेदना स्वरूपात दिलेला आहे. एक चांगलं आहे की बाबा आम्ही जे काय आमच्या मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या मंत्र्यांच्या जी काही योजना आता साहेबांनी नवीन सुरू केली आहे त्याच्यातला मी एक लाभार्थी आहे आणि त्याच्या लाभार्थी मी असल्यामुळे त्याचा फायदा तुम्हाला सगळ्या जणांना होणार आहे. आता लाभार्थी नसतो तो फायदा झाला नसता, पण लाभार्थी आहे आणि म्हणून तुम्ही जे काही जबाबदारी टाकलेल्या आहेत मला विश्वास आहे. कारण आमचे साहेब पण स्वतः वकीलच आहेत, चांगले ऍडव्होकेट आहेत
आणि वकिलांचे प्रश्न त्यांना चांगल्या पद्धतीने जवळचे वाटतात. आणि म्हणून मला विश्वास आहे, मी हक्काने त्यांच्याकडे आता या पुढच्या 3 दिवसाच्या अधिवेशनाच्या काळात त्यांच्याकडे निश्चित पद्धतीने जाईन. आणि हे जे काही विषय आपण संग्रामजींनी मला सांगितलेला आहे, आपण पाहिजे असेल तर सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवस अधिवेशन आहे, कधीही आलात तर आमदार म्हणून अगर तुम्हाला 12 मिनिटामध्ये तिथे उभं करू शकतो, तर मंत्री म्हणून तुमचे 2 मिनिटात तुम्हाला तिथे फाईल साईन करू शकेल, एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. म्हणजे गोव्यापासून, कोल्हापूरपासून सगळेजण इथे आलेले आहेत. म्हणजे आपले फॅमिली सकट आपण सगळेजण माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेले आहात. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांना मी आपलं स्वागत करतो. एक प्रश्न माझ्या मनात निश्चित पद्धतीने आहे परिमलजी, की आता अगर विकेट घेतली तर नेमकं अपील करण्याची मुभा आहे का, हा प्रश्न मला इथे विचारायचा. ते नेमकं अपील कोण करू शकतं का सांगतं. सगळेच वकील असल्यामुळे मार्ग तसा अवघड आहे. पण तरी आपण एका चांगल्या वातावरणामध्ये आपण क्रिकेटच्या निमित्ताने इथे आलेला आहे. पण निलेशजींनी जी काही इच्छा व्यक्त केली ना, तुम्ही वकिलांना एकत्र आणणं सोपं आहे, राजकारणी लोक मुश्किल आहे. कुठे तो स्टंप जाईल, कुठे तो बॅट जाईल आणि शेवटी कुठे तो बॉल डोक्यात पडेल हे कोणाचाच हात पत्ता नाही. आणि आजच्या राजकारणामध्ये तर वेगळंच आहे. साहेबांच्या काळातलं तर राजकारणामध्ये सोपं होतं, लोक पहिला भांडायचे आणि मग जेवायला दुपारी एकत्र यायचे. आमचा काळ थोडा वेगळा झालेला आहे. म्हणून या निमित्ताने परत एकदा आमचे संग्रामजी असतील आणि तुम्ही अशाच पद्धतीने संग्रामजी लोकांना एकत्र आणलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. तर काय ह्या निमित्ताने जेव्हा आपण एकत्र येतो, आपल्या काही विचारच्या घेवाणदेवाण होतं, आपण एक दुसऱ्याच्या जिल्ह्यामध्ये जाऊ शकतो. आज सिंधुदुर्गात आहे, उद्या कदाचित कोल्हापूरला जाऊ, रत्नागिरीला जाऊ, कधी गोव्याकडे आपण जाऊ. त्या निमित्ताने जिल्ह्याची पण ओळख होते, एक दुसऱ्याची जवळीक वाढते आणि त्यामुळे समाजाचा निश्चित पद्धतीने फायदा होतो. म्हणून या निमित्ताने परत एकदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. या स्पर्धेच्या आयोजनाच्या निमित्ताने संग्रामजी असतील आणि त्यांच्या सर्व जवळच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. प्रसिद्ध गायक अजित कडकडे यांच्या भावगीत तसंच भक्तिगीतांच्या सुरेलमय संगीतानं संपूर्ण पिकुळे गाव व दोडामार्ग तालुका भक्तिमय झाला होता. 25 वर्षांच्या अवधीनंतर अजित कडकडे यांच्या गायनाचा आस्वाद दोडामार्गवासियांना घेता आला. पाहूयात. Chanda Makaranga, hey Chanda.
आता आपण जरी किती समय लावले, किती दिवे पेटवले, फॅनचा वारा आला, बाहेरून बाला आला, किती समयी भिजते, तो दिवा भिजतो. अंतरातला सोयरोबानाथ म्हणतात अंतरीचा ज्ञान दिवा. आजचा ज्ञान दिवा पेटवा, म्हणजे किती वादळं आली, किती पाऊस पडला, किती पाणी आलं तरी तो मालवणार नाही. आणि तो अंतरातला ज्ञान दिवा पेटवायला आपल्याला सद्गुरूंची आवश्यकता आहे. अंतरिचा ज्ञान दिवा, अंतरिचा ज्ञान दिवा, अंतरिचा ज्ञान दिवा, मालव हरी भजना
पोलीस ठाणे वैभववाडी व माधवबाग कणकवली शाखा यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सागर खंडागळे यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. तालुक्यातील अनेकांनी या शिबिराचा लाभ घेतला. आजच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकाला आरोग्यासंबंधी कोणती ना कोणती समस्या असते. याबाबत योग्य निदान व उपचाराकरिता वैभववाडी पोलीस स्थानक व माधवबाग यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये हृदयरोग, मधुमेह, ब्लड प्रेशर, हाय कोलेस्ट्रॉल, ब्लॉकेजेस, मानसिक ताणतणाव, सांधेदुखी, पित्ताचा त्रास, थायरॉइड, लठ्ठपणा, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी आणि बायपास केलेल्या सुचवलेल्या रुग्णांची मोफत तपासणी माधवबागची तज्ज्ञ मंडळींनी केली. तसंच ECG, रँडम शुगर, डॉक्टर कन्सल्टेशन, BP, SPO, 2 व आहारातील मोफत सल्ला देखील दिला. तालुक्यातील अनेक ज्येष्ठ नागरिकांसह इतरांनी या शिबिराचा लाभ घेतला. तुम्ही ज्येष्ठ नागरिक म्हणजे आमचा आधार आहात, आमचा म्हणजे तरुण पिढीचा तुमच्या आधार आहात. तुमच्याशिवाय पुढचं आम्ही भविष्यात काय करायचं किंवा तुमच्या सल्ल्याशिवाय आम्हाला सुद्धा कसं पुढचं आमचं आयुष्य घालवायचं किंवा आमच्या पिढीनं तुमच्या संस्कारावरच आमचं पुढचं आयुष्य घडत असतं. आज आपल्या या वैभववाडी तालुक्यात आपल्या सर्वांच्या सहकार्याने पत्रकार असतील, आपले सगळे ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सदस्य, अध्यक्ष असतील आणि सर्व पोलिटिशियन यांनी आपण आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी आरोग्य शिबिर आपल्या माधवबागचे डॉक्टर्स आहेत त्यांच्या मार्फतीने केलेलं आहे. सध्या बघायला गेले तर आयुर्वेदिक उपचार पद्धती खूप आता काळाची गरज बनलेली आहे. आपलं भारतात बघितलं तर पूर्वी प्राचीन काळ बहुत खूप वर्षापासून पूर्वीपासून आयुर्वेदिक उपचार आपल्याला केले जातात. म्हणून याच आता बघतोय आपण की मध्यंतरीच्या कालावधीत आपण इतर औषध उपचार पद्धती घेत होतो, परंतु आता बरंचसं आपलं आपण आयुर्वेदिक उपचाराकडे वळत आहोत. आणखीच आता आपल्याला उपचार घेणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतंय या ठिकाणी मी डॉक्टर मॅडमचं पण स्वागत करतो आणि आपण सर्वजण आपले नातेवाईक, मित्रपरिवार किंवा आणखी कोण ज्येष्ठ नागरिक असतील आपल्या गावातील आपले सहकारी त्यांना सुद्धा आज दिवसभर आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन घडवण्यासाठी पारदर्शक अधिकारी प्रशासनात बसावेत हे आमच्या चळवळीचं मुख्य उद्दिष्ट असल्याचं सत्यवान रेडकर यांनी सांगितलंय. आज आमचे मित्र मयेकर यांच्या माध्यमातून आज आमचे सरपंच इथे उपस्थित आहे, आमचे मित्र परेश उघडे मुख्याध्यापक उपस्थित आहे, आमचे समविचारी हितचिंतक इथे उपस्थित आहे. आमच्या सर्वांचा एकच संकल्प आहे की आमचा जो कोकण बोर्ड अव्वलस्थानावरती येतो तर तो अव्वलस्थानावरती जो विद्यार्थी येतो तो कुठेतरी जाऊन प्रशासन असणं गरजेचं आहे. आज तुम्ही जर पाहाल केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, वेगवेगळ्या ज्या वॅकन्सी येतात, पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग असेल, सार्वजनिक उपक्रम जे असतात, ऑटोनॉमस बॉडी असतात, इथे आमच्या महाराष्ट्रातले किंवा कोकणातले विद्यार्थी दिसत नाही. मग आमची उमेदवारांची जी गुणवत्ता यादी आहे ती प्रज्ञावंत यादीमध्ये ही लोक का नसतात हा आमचा मेन प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे की आमची जी स्थानिक उदासीनता जी विविध विषयांच्या अनुषंगाने जी असते की अशा प्रकारचे ज्या शैक्षणिक उपक्रम कोकणामध्ये आयोजित केले जातात हेच उपक्रम जर तुम्ही कम्पॅरेटिव्हली पश्चिम महाराष्ट्रात जर पाहाल तर अशा उपक्रमांसाठी लाखोंच्या संख्येने गर्दी असते, ते सुद्धा न बोलवता. परंतु इथे जनजागृतीच्या माध्यमातून बाकीच्या सगळ्या काही गोष्टी करून सुद्धा जर इथे विद्यार्थ्यांची उदासीनता जर असेल तर विचार करा हे जे परिवर्तन तुम्हाला जे घडवायचं असेल ना तर एकटा व्यक्ती काही करू शकत नाही. याच्यासाठी कोकणकरांत म्हणजे जे काही आपण समाजामध्ये जे घटक आहोत ना सर्वांनी आपापल्या परीने योगदान देणं गरजेचं आहे. आज तुम्ही पाहत असाल इथे काही उपस्थिती जरी कमी होती तरी आम्हाला उपस्थितीपेक्षा गर्दीपेक्षा दर्दी महत्वाचं असतं आणि ती दर्दी आम्हाला आज दिसली. काही मुलांनी प्रतिक्रिया दिल्या. जवळपास आता 8:30 वाजलेले आहेत. 8:30 वाजेपर्यंत सुद्धा आमच्या कोकणामध्ये अशा प्रकारचे गावामध्ये आज दाभोळे गावामध्ये आपण हा कार्यक्रम केला. सरपंच उपस्थित आहे, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित आहे, हे बाकीची मंडळी उपस्थित आहे. तुम्ही पाहून घ्या रात्रीच्या वेळेला आमच्या कोकणामध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे शैक्षणिक कीर्तन होतात आणि हे आधुनिक कीर्तन आहे. हे तिमिरातून त्याच्याकडे ही जी शैक्षणिक चळवळ आहे या चळवळीमध्ये जास्तीत जास्त आम्ही विद्यार्थ्यांना समाविष्ट करून विविध जात पंथ धर्मातील विद्यार्थ्यांना आम्ही प्रशासकीय सेवेमध्ये आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. आमचे कलेक्टरपासून क्लर्कपर्यंत आमच्या कोकणातले किंवा आमच्या महाराष्ट्रातले विद्यार्थी असावेत यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असणार आणि हाच या कार्यक्रमाचा मूळ उद्देश आहे. याच्यापुढे आमचं असं विजन आहे की जसे खाते आहेत, डिफेन्स असेल, स्टेट गव्हर्नमेंट असेल, केंद्र शासन असेल, जे काय असेल, विचार करा, तुम्हीच एक विचार करा, जर सगळ्या खात्यांमध्ये स्थानिक भूमिपुत्र किंवा जे आपल्या महाराष्ट्रातली जे मुलं आहेत ती वेगवेगळ्या खात्यांमध्ये जर असली, तुम्ही एक नागरिक म्हणून जर तुम्ही एखाद्या कामासाठी जर प्रशासनामध्ये गेला आणि तो तुमच्या गावातला एखादा विद्यार्थी तिथे अधिकारी म्हणून जर बसलेला असेल तर तुम्ही विचार करा तुमचं काम कोणताही मोबदला न घेता
कोणताही तिथे स्वार्थ न ठेवता त्या कामाची गती जी असते ना, म्हणतात ना सरकारी काम आणि 10 दिवस काम, हे काम तुम्हाला 2 दिवसात सुद्धा पूर्ण होऊ शकतं. म्हणून आपल्या हातात ती प्रशासनिक नाडी असणं गरजेचं आहे. वी मस्ट हॅव दॅट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर. जर प्रशासनामध्ये जर आपली लोकं दिसली तर तुम्ही विचार करा, ही जी वेगवेगळ्या सेक्टरमधली जी कामं आहेत ना, वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने ती तडीत जाण्यासाठी नक्कीच सहकार्य प्राप्त होईल. प्रशासनाच्या ढिमा कारभाराविषयी माझं असं मत आहे की आम्ही जेव्हा शासकीय सेवेत जेव्हा प्रवेश करतो तेव्हा आमच्या पुढे एक लिहिलं असतं की आम्ही लोकसेवक आहोत, लोकांची सेवा करण्यासाठी आमचे. पण काही लोक लोकांची सेवा करतात की लोकांना त्रास देतात, हा त्यांचा लुकआउट आहे. लक्षात घ्या, आमच्या चळवळीचं एक मुख्य उद्दिष्ट आहे की आम्हाला भ्रष्टाचार मुक्त प्रशासन घडवायचे. जरी मी गव्हर्नमेंट सर्वंट असलो तरी मी ना लाच देणार ना लाच घेणार, आणि शासनामध्ये पारदर्शी कारभार व्हावा किंवा आमचे पारदर्शी अधिकारी बसावे यासाठी आमचे प्रयत्न आहे. म्हणून आमची संकल्पना आहे की आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांचं गाव सुद्धा घडवायचे, आणि शासकीय कर्मचाऱ्यांचं गाव घडवता आम्हाला भ्रष्टाचार मुक्त प्रशासन सुद्धा घडवायचे. त्याच्यानेच आमच्या देशाचा, आमच्या राज्याचा, आमच्या जिल्ह्याचा, परिणामी आमच्या गावाचा सुद्धा विकास होण्यास मदत होईल. मुंबई गोवा प्रवासी वाहतूक करणाऱ्या खासगी बसमधून मोठ्या प्रमाणात मालवाहतूक होत असल्याचा आरोप करत या बसेसवर कारवाईची मागणी सिंधुदुर्ग वाहन मालक चालक सामाजिक संघाने केली. तर बसच्या चालक मालक यांनी महामार्गावरती होणाऱ्या सर्वच अवजड वाहतुकीविरोधात कारवाईची मागणी केली. यामुळे शनिवारी महामार्गावरती काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. आरटीओ ऑफिस आहे बघा, आरटीओ ऑफिस. ट्रान्सपोर्ट वाटतं तुम्हाला पॅसेंजर वाटतं उद्या काय त्याला उद्या काय त्याला सुवर्णसूर्य फाउंडेशन आयोजित कोकणातील पहिल्या गणपतीपुळे अल्ट्रा मॅरेथॉन स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. पाहूयात.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. अन्यथा वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयाला टाळं ठोकून आंदोलन करणार, ग्रामस्थांचा इशारा. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय रेफर स्टेशन, संतप्त नागरिकांचं आंदोलन, आरोग्य सुविधांची मागणी. आणि पिकोळी शाळेचा सुवर्ण महोत्सव कार्यक्रम हा ऐतिहासिक क्षण, मोहन गवस यांचं प्रतिपादन. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.